नमस्कार, मी मंजुषा. मंजूस कोल्हापुरी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवतोय तांदळाची खीर. तांदळाची खीर अनेक प्रकारे बनवली जाते. त्यापैकी इथे मी पारंपरिक पद्धतीने तांदूळ वाटून खीर बनवणार आहे, जी पितृ पक्षात नैवेद्यामध्ये हमखास बनवली जाते. खूपच सोपी आणि चवीला एकदम भन्नाट अशी ही तांदळाची खीर आपण एरवीही जेव्हा एखादा वेगळा गोडाचा पदार्थ जेवणामध्ये बनवायचा असेल त्यावेळीही ही तांदळाची खीर म्हणजे खूप चांगला ऑप्शन आहे. चला तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तांदळाची खीर बनवण्यासाठी इथे मी हे 3 टेबलस्पून म्हणजेच साधारण पाव वाटी बासमती तांदूळ घेतले आहेत. तुम्ही बासमती तांदूळ किंवा आंबेमोहोर तांदूळही घेऊ शकता. खिरीसाठी कोणताही तांदूळ चालतो, परंतु जर वासाचा तांदूळ असेल तर खिरीलाही खूप छान सुगंध येतो. आता हे तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून यामध्ये पाणी घालून कमीत कमी 1 तासभर भिजत ठेवायचे आहेत. तुम्ही हे तांदूळ 1 तासापेक्षा जास्तही भिजत ठेवू शकता किंवा रात्रभरही भिजत ठेवू शकता. मी हे आधीच भिजवून घेतलेले आहेत, तर हे तांदूळ भिजल्यामुळे अशा प्रकारे थोडे फुगून येतात. आता हे भिजलेले तांदूळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यात या पाण्यासहित घालून अशा प्रकारे बारीक वाटून घ्यायचे आहे. तुम्ही यापेक्षा थोडं रवाळ टेक्स्चरही ठेवू शकता. आता एका भांड्यामध्ये 2 ते 3 चमचे साजूक तूप घालून त्या तुपात ड्रायफ्रूट्स तळून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट्समध्ये मी बदामाचे काप, काजूचे काप, पिस्त्याचे काप आणि बेदाणे घेतले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीचे आणखी ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. आता हे सर्व या तुपामध्ये छान तळून घ्यायचे आहे. ड्रायफ्रूट्स तळून झाल्यानंतर यामध्ये साधारण पाऊण लिटर म्हणजेच 750 ml दूध घालायचे आहे. हे म्हैशीचे फुल क्रीम दूध आहे. आता या दुधाला उकळी काढून घ्यायची आहे. दुधाला उकळी आल्यानंतर यामध्ये मिक्सरला बारीक केलेले तांदळाचे मिश्रण घालून घ्यायचे आहे आणि त्यानंतर या मिक्सरच्या भांड्यात 1 वाटीभर पाणी घालून ते सर्व भांडे विसळून घेऊन तेही पाणी या दुधामध्ये घालायचे आहे आणि सतत ढवळत राहायचे आहे. आता हळूहळू हे मिश्रण घट्ट बनायला सुरुवात होते आणि याला असे क्रीमी टेक्स्चर यायला सुरुवात होते. आता या मिश्रणाला उकळी आल्यानंतर यामध्ये याच वाटीने पाऊण वाटी साखर घालायची आहे. जर तुम्हाला मीडियम गोडीपेक्षा थोडी बऱ्यापैकी गोड खीर आवडत असेल तर तुम्ही 1 वाटी साखर ही इथे घालू शकता किंवा साखरेऐवजी तुम्ही तितक्याच प्रमाणात गूळही घालू शकता किंवा अर्धा गूळ आणि अर्धी साखर असंही घालू शकता. आता हे सर्व ढवळत राहून साखर विरघळून घ्यायची आहे आणि साखर विरघळली की यामध्ये थोडा ओल्या नारळाचा चव घालायचा आहे आणि 1 चमचा भाजलेली खसखस घालायची आहे. खसखस पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातली तरी काहीच हरकत नाही. आता हे सर्व मिक्स करून ढवळत राहून याला उकळी आणायची आहे. खीर आता जरी व्यवस्थित वाटत असली तरी जसजशी थोडी थंड होत जाईल तसतशी थोडी घट्ट बनत जाते. त्यामुळे तुम्हाला हवं तर तुम्ही यामध्ये आणखी 1 वाटीभर पाणी ॲड करू शकता. आता यामध्ये 1 चमचाभर वेलदोडा आणि जायफळाची पावडर घालायची आहे आणि छान मिक्स करून घ्यायचे आहे आणि 1 उकळी काढून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर टेक्स्चर आलं आहे आपल्या खिरीला. फक्त 3 टेबलस्पून तांदळापासून ही 7 ते 8 वाट्या खीर बनते. एकदम सॉफ्ट आणि क्रीमी अशा या खिरीमध्ये घातलेलं ओलं खोबरं आणि ड्रायफ्रूट्स खाताना जेव्हा दाताखाली येतात तेव्हा खूप छान लागतात. ही खीर तुम्ही गरम किंवा थंड करून जशी आवडेल तशी खाऊ शकता. खाताना यावर थोडं साजूक तूप वरून घालायचं आहे. तुपामुळे खूपच सुंदर टेस्ट लागते या खिरीची. तर नक्की या पद्धतीने ही तांदूळ वाटून बनवलेली खीर तुम्ही नक्की बनवून टेस्ट करा आणि रेसिपी आवडल्यास मंजूस कोल्हापुरी किचनला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तसेच व्हिडिओला लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त जणांना शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया आणखी एका टेस्टी रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा माझा चॅनल मंजूस कोल्हापुरी किचन. थँक्यू.